तर आजचा व्हिडिओ स्टार्ट करते मी फराळापासून। तर इथे मी 3 वाटी भगर घेतलेली आहे आणि त्याच्यातच 1 वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे। तर मी साबुदाणा आणि वरई जी आहे ती छानपैकी भाजून घेणार आहे। तर मी सगळ्यात पहिली कढईमध्ये वरई टाकलेली आहे आणि वरई छान मंद आचेवरती आपल्याला ह्याला भाजून घ्यायची आहे। लक्षात ठेवा, वरई जी आहे ती भाजताना थोडी फुलते आणि थोडीशी पांढरी पडते। तर समजायचं की आपली वरई छान फुलली गेलेली आहे किंवा भाजली गेलेली आहे। तर इथे आता वरई जी आहे ती आपली छान पद्धतीने भाजून झालेली आहे। तर मी आता ही जी वरई आहे ही पटकन एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे। तर इथे मी त्याच कढईमध्ये साबुदाणा टाकलेला आहे। साबुदाणाही आपल्याला मंद आचेवरती छानपैकी भाजून घ्यायचा आहे। तर 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं ह्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आपण। तर साबुदाण्याचा सुद्धा कलर चेंज होतो। तर आता इथे साबुदाणाही आपला व्यवस्थित आणि परफेक्ट असा भाजून झालेला आहे। तर मी ह्याला पटकन आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे आणि आता इथे हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे। तर इथे मी मिक्सरमधून हे छान बारीक दळून घेतलेलं आहे। तर इथे आज मी बनवते राजगिऱ्याची भाजी। तर मी इथे राजगिऱ्याची भाजी आणलेली आहे, तिला स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे। एका कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलं होतं। तर आता पाणी उकळलं आहे तर मी त्याच्यामध्ये ही भाजी ॲड करणार आहे आणि भाजी जी आहे ती छान पद्धतीने मिक्स करून ह्याला ज्यावरती झाकण ठेवून छान शिजू देणार आहे। तर इथे आपली भाजी शिजली का आपण बघूया। तर हे बघा, भाजी आपली परफेक्ट शिजून झालेली आहे। तर इथे मी भाजीतलं सगळं पाणी पिळून घेतलं होतं आणि भाजी अशी सुकी करून घेतली होती। तर एका कढईमध्ये मी 2 चम्मच तेल घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी आता इथे फक्त मिरची जी आपण ठेचून घेतो तीच फक्त घेतलेली आहे, याच्यामध्ये बाकी काहीच ॲड केलेलं नाही आहे मी। तर इथे आपली मिरची जी आहे ती तेलामध्ये मी छान परतवून घेणार आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं सेंधव मीठ वगैरे टाकणार आहे, जेणेकरून भाजीला ते परफेक्ट लागेल। तर आता ह्याच्यामध्ये मी भाजी ॲड करते आणि छान पद्धतीने याला मिक्स करून घेते। भाजीला पूर्ण मिरची लागली पाहिजे अशी भाजी परतवून घ्यायची आपल्याला। तर इथे बघा, भाजी आपली छानपैकी परतली गेलेली आहे आणि ह्याला मिरची पूर्ण भाजीला लागलेली आहे। तर इथे आता मी हे पटकन एका डिशमध्ये काढून घेणार आहे। तर आता इथे मी त्याच पॅनमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि परत मी मिरची याच्यामध्ये ॲड करते। तर ही मिरची आपण छान परतवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता आपण ह्याला 2 ते 3 मिनटं ह्याचा कच्चापणा जाईपर्यंत ह्याला छान परतवून घ्यायची। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ॲड करतो भेंडी। तर भेंडी ही छान परतवून घ्यायची आहे व्यवस्थित अगदी। त्याच्यामध्ये थोडंसं पाव टीस्पून मीठ तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग टाकू शकता। तर ह्याला छान परतवून घ्यायचं आहे। जर तुमची भेंडी खाली चिटकत असेल ह्याला तर तुम्ही त्याच्यावरती 2 ते 3 चम्मच पाण्याचा असा शिंतडा मारू शकता, जेणेकरून भाजी व्यवस्थित मिक्स होईल आणि ती खालीही लागणार नाही। तर इथे परफेक्ट अशी भाजी आपली ही झालेली आहे। तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकू शकता, पण मी इथे सुकं खोबरं टाकते। तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओल्या नारळाचा चव जरी टाकला तरी भाजी खूप छान लागेल। अगदी परफेक्ट अशी उपासाची भेंडी तयार झालेली आहे। तर मी आता 2 मिनटं वाफेवरती ठेवणार आहे, जेणेकरून भाजी आपली पटकन शिजून होईल। तर अगदी 5 मिनटात माझ्या दोन्ही भाज्या तयार झालेल्या आहेत। तर इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं। तर आता आपण भाकऱ्या कशा करायच्या ते बघतोय। तर इथे मी 1.5 कप पीठ घेतलेलं आहे, जे आपण दळून ठेवलेलं, त्याला मध्ये असं होल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी जे आहे ते ॲड करणार आहोत। तर पाणी जसं लागेल तसंच वापरायचं आहे, एकदमच वापरायचं नाही। तर पूर्ण पाणी जे आहे ते मिक्स करून घ्यायचं या पिठामध्ये व्यवस्थित अगदी। त्या हाताला थोडंसं गरम लागेल तर अगदी व्यवस्थित पद्धतीने करा तुम्ही। तर आता याला छान पद्धतीने मळून घ्यायचं आहे। तर लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे तुम्ही आणि ह्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर इथे बघा, माझा हा गोळा तयार झालेला आहे। तर आता मी ह्याला भाकऱ्या करायला घेणार आहे। तर इथे मी भाकरी करून घेतलेली आहे आणि आता मी ती तव्यावरती टाकते। तर इथे परफेक्ट अशी आपली भाकरी जी आहे ती तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता। तर इथे मी दुसरी भाकरी टाकली होती, ती छान टम्म अशी फुगली होती। तर आता इथे माझी भाकरी तयार झालेली आहे। तर आता पटकन मी ही भाकरी आहे ती तव्यावरती काढून घेते। तर आजची उपवासाची थाळी तयार झालेली आहे। राजगिऱ्याची भाजी, भेंडीची भाजी, भाकरी आणि त्याच्याबरोबर दही। तर आज आहे ग्रीन कलर। तर इथे मी ग्रीन कलरची साडी काढलेली आहे आणि त्याच्यावरती वेगळा असा येलो कलरचा ब्लाऊज घालणार आहे, कारण की कॉम्बिनेशन खूप छान आहे हे शिवणार आहे। तर मी तुम्हाला पहिला ब्लाऊज दाखवून घेते मी कसा शिवला आहे तो। तर ह्या ब्लाऊजला जे मी हाताला असं जे डिझाईन केलेली आहे ती काही अशी आहे आणि त्याला असे छोटे बटन लावलेले आहेत, खूप छान वाटतो। आणि बॅक साईडला मी याला फक्त असं प्लेन करून घेतलेला आहे असा
हा असा गोल गळा आहे आणि त्याला फक्त ही अशी लेन्स लावून घेतलेली आहे. सिंपल असा आहे, सिंपल अशी डोरी लावलेली आहे, बस एवढंच आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे हा माझा वेगळी जी साडी येलो कलरची त्याच्यावरची साडी, त्याच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. मी अजून एकदाही ती येलो कलरची साडी घातलेली नाही आहे, त्याच्यावरचा मी शिवून ठेवला होता, पण तो मला आज उपयोगाला आला आहे खरं तर. तर इथे ना माझ्याकडे ही ग्रीन कलरची साडी आहे. तर ही जी साडी आहे ही 15 वर्ष जुनी अशी साडी आहे. ही जी साडी आहे ही माझ्या दादाच्या लग्नातली साडी आहे. माझे जे भाऊजी आहे 2 नंबरचे, त्यांनी ही मम्मीला दिली होती लग्नामध्ये, तर तेव्हाची ही साडी आहे. तर माझ्या दादाच्या लग्नाला 14 ते 15 वर्ष झालेली आहे, घातलेली आहे. त्याच्यानंतर ही कपाटात तशीच्या तशी पडून होती, कोणीच त्याला घातली नाही. माझ्या वहिनींनी सुद्धा घातलेली नाही आहे, मम्मीने पण घातली नाही. तर ही 15 वर्ष जुनी साडी आता 3rd टाईम मी वापरणार आहे. मम्मीने 2 वेळा वापरून झालेली आहे, त्याच्यानंतर आता मी वापरणार आहे. तर ही साडी खरंच खूप छान आहे. याला ना असा हे आहे, जरी आहे, पूर्ण सिल्वर जरी आहे आणि खूप छान वाटते साडी घातल्याच्यानंतर, खूप छान याला लूक येणार आहे. तर ही जुन्या स्टाईलमध्ये साडी आहे. मला तर खरं पर्सनली ही खूप आवडली, म्हणून मग मी मम्मीला विचारलं. मी ॲक्च्युली ही साडी घेऊन आले होते, मला घागरा शिवायचा होता याचा, तर ते झालं नाही, कारण की शिवायचं असं मी बऱ्याच वेळेला म्हणजे ज्या ताईकडे मी शिवते त्यांच्याकडे गेले, पण त्यांच्याकडे बरीच कामं निघत होती. तर मग मी विचार केला की जेव्हा त्या खूप रिलॅक्स होतील त्याच्यानंतर मग मी हा घागरा शिवेन. तर मग आज कपाटामध्ये शोधताना मला आठवलं पटकन ही साडी माझ्याकडे आहे, तर मग मी पटकन ही कपाटातून साडी काढली आणि आता विचार केला की पटकन हिला घालावी. तर चला, ही 15 वर्ष जुनी साडी मी आज घालते आणि तुम्हाला दाखवते. चला मग. तर आहे ना, याला इस्त्री करावी लागते, नाहीतर बाकी ओव्हरऑल खूप छान साडी आहे. पुढे जी आहे ना ही साडी इथून पदराला ही अशी आहे, याची डिझाईन पदराला ही अशी डिझाईन आहे आणि इथून मग ही साडी अशी स्टार्ट होते. तर 2 दिवस मी व्हिडिओ बनवले नाहीत कारण की थोडासा विकनेस आला होता, तर अजिबात काही करायची इच्छा नव्हती आणि म्हणून मी व्हिडिओ बनवले नाही. तर आज परत स्टार्ट केला व्हिडिओ. तर आज आहे ग्रीन कलर आणि मी ग्रीन साडी वेअर केलेली आहे. तर आता मी चालले मंदिरामध्ये. आज शुक्रवार आहे, तर देवीची ओटी भरायची आहे, तर म्हटलं पटकन जाऊन यावं, आधी देवीची ओटी भरून यावं, मग त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम दाखवतो तुम्हाला. तर इथे मी ओटीचं सामान घेतलेलं आहे. 2 ओट्या भरणार आहेत, तर 2 नारळ आहे, देवीसाठी चुंदरी आहे, इथे खण आणि त्यासाठी लागणारं सामान आहे. इथे देवीसाठी 2 वेण्या घेतलेल्या आहेत आणि प्लस आतमध्ये हारसुद्धा आहे, हे बघा. आणि इथे घेतलेलं आहे तांदूळ. आता राहिले फक्त अगरबत्ती घ्यायची. तर इथे मी निघाले आता देवीच्या पाया पडायला. तर मी जिथे आधी राहत होते आमच्या कॉलनीमध्ये, तिथे जे खाली एक काका राहतात, ते नेहमी इथे देवी ठेवतात. तर तिथे मी दरवर्षी पहिली ओटी मी तिथे भरते, तर मी तिथे आले होते. तर तिथे ना अजून आरतीला खूप वेळ होता, तर मग ते मला बोलले की पटकन तुझी पूजा आवरून घे. तर मी इथे पटापट माझी पूजा आवरून घेत होते, कारण की परत गर्दी झाली की मग खूप बायका येतात आणि मग आपली पूजा व्यवस्थित होत नाही. तर इथे मी फटाफट ओटी भरण्याचं काम करत होते.
तर आता तिकडच्या देवीची ओटी भरून झाली होती, तर मी इथे आमच्या कॉलनीमध्ये अजून एक देवी बसते, तिथे मी आले होते. तर मी ह्या 2 ठिकाणी दरवर्षी न चुकता ओटी भरते. तर इथे मी जेव्हा आले तेव्हा इथे आरती सुरू होती, तर तिथे आरती वगैरे करायला मी उभी राहिली. मला दरवर्षी दोन्हीपैकी एका तरी ठिकाणी आरती भेटते. तर इथे जशी आरती झाली तशी इथे खूप बायकांची गर्दी होत होती, कारण की सगळ्यांना इथे ओट्या भरायच्या होत्या. तर त्या साईडून अशी लाईन लागली होती ओट्या भरायची. तर माझा 4था नंबर होता, मग मी पटकन देवीच्या इथे गेले आणि ओटी भरली देवीची. तर इथे मी पाया पडायला आले होते. तिथे मला मनूच्या मैत्रिणी भेटल्या, ज्या मनूच्या स्कूल फ्रेंड आहेत. ओटी भरून झाल्याच्या नंतर मी आले आमच्या बिल्डिंगच्या खाली. तर आम्ही ह्यावेळेला दांड्या खूप कमी खेळलो आणि आम्ही फुगड्या वगैरे असे कार्यक्रम करत होतो तिथे. पण मी इतकी थकले होते ना, कारण की मोबाईलही माझा पूर्ण स्विच ऑफ होत आलेला. तर त्याच्यामुळे मग मला जेवढा जमला तेवढाच मी फक्त व्हिडिओ इथे काढला. तर इथे आमची चालली होती फुगड्या खेळायची शर्यत, की कोण चांगलं खेळतं बघायचं चाललं होतं. तर मी ऑलरेडी उपवास पकडलेला आणि मला येत होती चक्कर, तर मी प्रत्येक जणीबरोबर खेळत होते. तर खूप छान वाटलं खेळून. तर जस्ट मी आत्ताच घरी आले आणि आज आम्ही गरबा वगैरे फार खेळलो नाही. आज आम्ही फुगड्या वगैरे घातल्या, त्याच्यानंतर चोर चिट्टीचा खेळ खेळलो. आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. परत आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.